नमस्कार, आज आम्ही ह्या व्हिडिओत मुळ्या रायते करची पळवूया। हे रायते एकदम झटपट जाता, कमीत कमी इंग्रेडिएंट्सान जाता आणि हातूत कांदो बी लागना। हे रायते करचे 2 होड साइज मुळे धुवून साली काढून घेवका आणि ताजे नंतर ते किसून घेवका। रायती करच्याक किसेल मूळ घेवका। तातूत 1 होड कप दही घालका। रुचीक मीठ घालका आणि सगळे मिक्स करून घेवका। दही घट्ट उरल्या बरे जाता। सर्व करच वेळारच मुळ्या भितर दही घालका। वेळ घेल तितलो मुळ्याक उदास उठता आणि आमगेल रायती घट्ट जायना। आता हाकेक फण्ण घालून घेवया। 2 चमचे खोबरेल तेल हुनकन घेवका। खोबरेल तेल होऊन जाल की 1 चमचो सासव घालका। सासव पुटपुटच्या लागल की अर्ध चमचो जिरी घालका आणि तशीच तातूंत सुकी मिरसांग घालका। फण्ण जरा भाजून घेवका। आता मुळ्याक फण्ण घालून घेवया। मुलंगी रायते रेडी आसा। हाका मुळ्या कोशिंबीर नाजाल्यार मुळ्या रायती म्हणा, शीता बरोबर एकदम बेस्ट लागता। तुम्ही बी ट्राय करून कशी लागल म्हणून कमेंट करून कळया। आमगेल व्हिडिओ आवडल्यार लाईक शेअर करा आणि आमगेल टीम सेफ्रॉन चॅनल सबस्क्राइब करा। धन्यवाद।